बाबांनी एका बँकेतून दर 6 वर्षे 10 दराने 2 वर्षाने परतफेडीच्या अटीवर 10,000 रुपये कर्ज घेतले तर वर्षाखेर त्यांना व्याजासह किती रक्कम द्यावी लागेल। आता हे उदाहरण आपण दोन प्रकारे अभ्यासणार आहे, म्हणजे सरळ व्याज किती मिळतं आणि चक्रवाढ व्याज किती मिळतं। म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामध्ये काय फरक आहे हे आपल्या लक्षात येईल। बघा, बँकेतून कर्ज किती घेतलंय, 10,000 रुपये, म्हणजे बी ची किंमत 10,000, 10 दराने म्हणून आर 10, 2 वर्ष मुदत एन बरोबर 2 वर्ष, आणि किती व्याज द्यावं लागेल म्हणजे आय काढायचं। आपलं सरळ व्याजाचं सूत्र आहे आय बरोबर पी गुणिला एन गुणिला आर छेद 100। आपण सरळ व्याजाचं सूत्र लिहितोय आधी, म्हणजे सरळ व्याज काढतोय। बघा सूत्रात किती टाकू, पी ची किंमत 10,000, एन 2, आर 10, छेद 100। भागाकार करतोय 100 ने, वरचे 2 शून्य खालचे 2 शून्य गेले, 100 × 2 × 10, 100 × 200 आणि 200 × 10 2,000 रुपये। म्हणजे सरळ व्याजाने व्याज आपल्याला सज्जनरावांना द्यावं लागेल 2,000 रुपये। पण हेच कर्ज जर त्यांनी चक्रवाढ व्याजाने असेल तर आपल्याला चक्रवाढ व्याजाच्या सूत्राने चक्रवाढ व्याज मिळेल। बघा आपण चक्रवाढ व्याजाच्या सूत्राने पण हे उदाहरण सोडून बघू। सूत्र तेच आहे, बघा ए बरोबर पी कंसात 1 + r/100 कंसाचा एन भागात, पी ची किंमत टाकू आपण 10,000, 1 + r ची किंमत 10/100 कंसाचा दुसरा भाग। बघा इथे कंसातली बेरीज आपल्याला करायची आणि ती बेरीज करण्यासाठी छेद समान असावे लागतात, याचा छेद 100 आहे याचा छेद 1 आहे। मग तो बेरीज करण्यासाठी छेद समान करण्यासाठी आपण तिरकस गुणाकार करू, आधी कंसातली क्रिया करून घेऊ। बघा तिरकस गुणाकार 100 × 100 अधिक 10 × 10 छेदात छेदांचा गुणाकार 100 × 100 कंसाचा वर्ग। बघा आता बेरीज करू, 10,000 100 × 10 = 110 / 100 कंसाचा वर्ग। आपल्याला माहिती आहे की कंसाचा वर्ग किंवा दुसरा घात म्हणजे ती संख्या 2 वेळा, तिसरा घात असेल तर 3 वेळा, मग आपण ही संख्या 2 वेळा घेऊ, पूर्ण 100 × 110 / 100। बघा भागाकार करताना आपण इथेही वर अंशात 110 करू शकतो किंवा 1 × 10 पण 100 भागाकार करू शकतोय, म्हणून 2 शून्य इकडचे 2 शून्य इथे 1 राहिला, 1 × 110 × 110 म्हणजे 110 × 110 छेदात 1 राहिलेला आहे। बघा 11 × 11 121 होतात आणि त्याच्यावर हे 2 शून्य म्हणजे 12,100 रुपये आपल्याला रास मिळाले, ए मिळाले। मग आपल्याला रास नाही काढायचे, आपल्याला व्याज काढायचंय, म्हणून आपण व्याज घेणार आहे सूत्राने आय बरोबर ए वजा पी। मग ए ची किंमत आपण आता मिळवली 12,100 वजा पी आहे 10,000, 12,100 मधून 10,000 गेले तर आपल्याला 2,100 उरले। म्हणजे आपल्याला किंवा सज्जन रावांनी जे कर्ज ते काढलेलं आहे 10,000 रुपये, सरळ व्याजाने जर ते काढलं असेल तर फक्त 2,000 रुपये व्याज द्यावं लागेल, आणि तेच कर्ज जर चक्रवाढ व्याजाने घेतलेलं असेल तर त्यांना 2100 रुपये द्यावे लागतील, म्हणजे 100 रुपये आपल्याला 2 वर्षासाठी त्यांना जास्त द्यावे लागतात। अशा पद्धतीने आपल्याला सरळ व्याज व चक्रवाढ व्याजातला फरकही लक्षात येतो आणि चक्रवाढ व्याजाच्या या सूत्राने तुम्हाला अनेक उदाहरणं पण सोडवता येतील, आणि या प्रकरणात तुम्हाला संपूर्ण चक्रवाढ व्याजाचीच उदाहरणं सोडवायची आहेत।